पाहू शकाल, चार हुक आहे त्याला आणि खालून हुक लागलाय बघू शकाल. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता फार्म लाईफ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फोर हुक फिशिंग. मित्रांनो, मी फोर हुक कशा प्रकारे तयार केला आणि त्याने विहिरीमध्ये कशा प्रकारे फिशिंग केली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आता आलो आहे आम्ही विहिरीकडे. पाणी थोडं खाली गेले. आता सेटअप दाखवतो आपल्याला आधी. मित्रांनो, सेटअप तुम्ही पाहू शकाल. आपला डायव्हरचा रॉड आहे आणि डायव्हरचीच रील आहे 4000 सिरीजची. त्याच्यानंतर ट्रायपॉड आहे व्हिडिओसाठी आणि हा आपण ट्रिपल हुक तयार केला आहे. तेव्हा हा ट्रिपल हुक आहे स्पिनरचा आणि वरती स्प्रिंग लावलेली आहे ज्याला आपण पीठ बसवणार आहे. आणि त्याचबरोबर हा जो सेटअप आहे हा फोर हुकचा सेटअप केलेला आहे. बघा, पाहू शकाल चार हुक आहे त्याला आणि इकडे हे बसवलेलं आहे, कडी बसवलेली आहे. पण याचं वेट जास्त होतं त्याच्यामुळे हे बुडतं आहे पाण्यामध्ये, फ्लोट होऊ शकत नाही. फ्लोट लावलेलं आहे आपण. तर त्याच्यानंतर मग मी हा सेटअप तयार केला. तर बघूया आता या सेटअपवर आपल्याला मासे मिळतात का. तर मित्रांनो, आता आपण गाळाला पीठ लावून घेऊया. तुम्ही ही पद्धत कलिंबाईंच्या व्हिडिओमध्ये बरेच वेळा पाहिली असेल, तीच पद्धत आज आपण इथं वापरून पाहतोय. बघूया कशा प्रकारे रिझल्ट येतो. काय आलं काय आलं थांबत वाजले इकडे वाजले. मित्रांनो, हुक कशा प्रकारे अडकले. अजून ट्राय करून पाहूया. तसाच ठेवा हवाय. अजून तरी तू पळल यार, तो पळल हिर त्याच कच त्याला शेर चांगला. जाम तरा आव सावकाय. मम्मी येईल ना आता कुक. त्याचा आपण हुक पाहू शकाल. हा जो हुकचा सेटअप आहे, आपले जे फ्रॉग आहेत, फ्रॉग खराब झालेले फ्रॉग आहेत, त्याचे हुक काढून मी अशा प्रकारे दोन हुक एकत्र जोडून हा चार याचा हुक तयार केलेला आहे आणि वरती फ्लोट लावलेला आहे. तर याने आता आपण फोर हुक फिशिंग करणार आहोत विहिरीमध्ये. बघूया आपल्याला मासे भेटतात का. आणि त्याच्यासाठी आपण बेट म्हणून बाजरीची भाकरी आणलेली आहे. मोटर चालू आहे आपली, मोटर बंद आहे पण पाणी चालू आहे. सारखी करून घेतोय आणि ते आपण याला इथं वरती लावणार आहोत.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण गाळाला भाकरी बसवलेली आहे, ट्राय करून पाहूया कशा प्रकारे सेटअप काम करतोय। फ्लोट बुडन एखाद वेळेस आपलं फ्लोट थोडं लहान आहे, तरी बघूया ट्राय करून पाहूया। अरे भाकरच पडून जाते। रोक झाले दुसरा पण भेटलाय। हुक पूर्ण खालून लागलाय, हे बघा खालून हुक लागलाय, होऊ शकल। तर मित्रांनो फिशिंग तर आपण बऱ्यापैकी केलेली आहे, जास्त फिशिंग झाली असती कारण आपल्या विहिरीतलेच मासे आहेत त्याच्यामुळे जास्त पकडूशी वाटत नाही आहे। जस्ट आपल्याला ही टेक्निक वापरून पाहायची होती की मासे मिळतात आहे का नाही, आणि तसं पण नदीला आता सध्या फिशिंग होत नाही आहे त्याच्यामुळं मग घरीच होतो, आज सुट्टी होती सोमवारचा दिवस, तर म्हटलं ट्राय करून पाहूया ट्रिपल हुकने फिशिंग होते का। ट्रिपल हुकनेसुद्धा होते आणि आपण जे फ्रॉकचे चार हुक दोन फ्रॉकचे चार हुक एकत्र करून हुक बनवला होता त्यांनासुद्धा चांगली फिशिंग होते। चल म्हण आबा तर आबा, हा चल समोर।